पूजा रामदास जाधव राहणार आलाटवाडी पट्टण कोडोली तालुका हातकणंगली जिल्हा कोल्हापूर. मी आता आमच्या शेतामध्ये सोयाबीनची पेरणी करणार आहे. त्यासाठी 1 किलो सोयाबीन बीज प्रक्रिया केलेले घेतलेले आहे. त्यामध्ये रासायनिक ही बीज प्रक्रिया केलेली आहे. आता मी जैविक बीज प्रक्रिया करत आहे. त्यासाठी मी गुळाचे 100 मिली पाणी वापरत आहे. त्यानंतर मी 5 ग्रॅम ट्रायकोडर्मा ही पावडर वापरत आहे. त्यानंतर मी PSB रायझोबियम ही 20 मिली वापरत आहे. हे सर्व औषध बियाणा लावून हळूवारपणे हलवून घेणे. जर जास्त हलवलं तर त्याच्यावरचे कवच निघतात, म्हणून आपण हळूवारपणे हलवून घेणे. ही बीज हाताने जास्त वेळ हलवू नये, कारण त्याच्यावरचे कवर निघतात. ही प्रक्रिया केल्यामुळे आपल्याला बुरशीजन्य रोगापासून नियंत्रण होते व आपल्या 25% आपल्या पिकामध्ये वाढ होते व रासायनिक खतांचा वापर कमी होतो. आणि ह्या बीज प्रक्रियेमुळे शेतकऱ्यांना खूप फायदा होतो. आणि ही बीज प्रक्रिया करण्यासाठी आम्हाला कृषी केंद्रामार्फत आम्हाला सांगण्यात आली. तसे आम्ही बीज प्रक्रिया करून आम्ही आमच्या शेतामध्ये हे बी वापरत आहे. तसंच तुम्ही सर्व शेतकऱ्यांनी अशा तऱ्हेने बीज प्रक्रिया करून आपल्या शेतामध्ये हे पीक घ्यावे अशी मी नम्र विनंती करते. धन्यवाद.